गो ये सांगतात ही बघ काय असं का बाहेर जाणार अरे नाव घेत कोण आडवल्याने बघ काय अरे अरे नाव घे वागद्यात का असं जाऊ कव्या पेटत नाव याला नाही भाऊ ह्या येत ना ह्या तरी घे तर तुला पाठवणारच नाही तू बसान राहू ते करा मध्ये हे डायलॉग अरे मोठ्यानं म्हणवायच जरा एका मामाकडे जाऊचा पटकन मग पटकन चल चल बाय बाय फिर मिलेंगे अंतो आता घे रागा तो बघ तो बघ सांग जरा त्याचं नाव सांग हो बघ कोणी लो हो बघ कोणी लो येवा अरे व्हिडिओत लोक बरोबर येतात आणि तू काय बघ तरी जेव घ्यायचा होता मग माहिती नाही गेलो बाबू दरा गणपती विचारलो दिला आमचे कधी होतले तोच आज पाठ करून लिहिलं तयारी दिलं आवशीन काल दांडोच काढले आमच्या बाया पडतोय आमच्या बाया मी नाही घेते तुला बाय बाय ती बघ काकी निघाली काकी फिरायला चालली आहे जातो ना तू चल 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 जा बाय बघ हे बघ चल तू शर्ट बिन घालून चालला तो चला चला जा टाटा बाय बाय जा पूर जा पूर जा पूर जा फिरायला जाऊ ग ये सांगतात ही बघ काय असं का बाहेर जाणार अरे नाव घेत कोण आडवल्याने बघ काय अरे नाव कोण घे अरे मी नाही तर हे सांगतो नाव एका बोतू टाकू मेन माणसात अरे अरे नाव घे वागद्यात का असं जाऊ कव्या पेटत नाव कालचा ऐकला आम्ही कालचं झालं व्हिडिओ ते का आता नवीन व्हिडिओ परत 601 सांगा मी तकड्या नाव घेतलेलं नाही म्हणून काही गेला दिसत नाही याच्यात टेका घाला नाही तर बुतूर काय हे हाऊस काही गेली नाव ऐका बोलव तरी हे थांब जरा ब्रेक घे अजून प्रेक्षक येतात आमचे काही गेली ती तिच्याकडे इम्पॉर्टंट नाव असतं अगो घे नवीन घे काहीतरी मी म्हणणारच होते मग बाहेर ही रवतात पाठी ती गा ना भया आऊस तुझी रे एवढं वेळ नाही जाऊचा त्यांना पटाकन चाली चाली नाही चालीवरचा नको भारीतला घे अरे विसरलंय जरा 600ची पाठ कसली ते सांगायची गरज नाही अरे मामीने पुल गळ्यात हात घालून नाव घेतलं तिकडे तो अंत विलो ऐका अरे आमच्यात काय दुसरी कामं आहोत काय
गो घे आता आम्ही आता ऐकतो गेले मग गौरव पण गेला कुठे मग मन नाही नाही कालचा नको अगं पण साठातला हे साधा आणत्या. घे. अरे हय्ये साधातला साधा घे. ये आकडे तुम्ही नाही तर काय मजा नाही मजा नाही बघ. ये ग नाव ऐकायला ये सांगा ना ही चिटिंग झाली काय गेलं थोय काय अरे हय माणसातली याला थांबरे जरा साजूक तुपात नाजूक चमचा सागररावांचे नाव घेते आशीर्वाद तुमचा. अरे वा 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 छान छान बस ते का घेऊ सांगतो आता तर नाही आता तुझं नाही आम्ही सोडणारच नाही आम्ही एका सोडणारच नाही गाडी आम्ही एका सोडणारच नाही गाडीच घेऊन येतो तुझा एकटो. कालचून तुझा एकटो जा. पकड का पकड हा. आम्ही एका सोडणारच नाही हो, जा. सांग तू काय सांगा का भाजी भाजी जा, जा, जा. बायको माझ्याची. हा. नाही भाऊ ह्या येतं ना ह्या बघ या तरी घे या तर घेऊ तुला पाठवणारच नाही तू बसान राहू हा. ते का रामा दे हे डायलॉग अरे मोठ्यानं म्हणवायचं जरा साखरेची परात आणि बायको नाव घेतलं हा मग चल चल बायकोचं नाव घेऊन चल बायकोची काढली बायकोची काढली अंड्या रांडे सात त्यावर ठेवली परत आणि बायकोची काढली परत लेट होता त्यांना वाचव कोण हा? चल पटाक कर हय्ये हय्ये नाही तर मी हा ना राहू घे मग घे घे का काय नाही भाजी भाजी मी आमका time बरोबर. बायको माझ्या किशात बायको माझ्या किशात काय एक एक नाव ती तसं नाही भाजी मीठ तिची बायको माझ्या किशाची पटापट ती बघ प्रेक्षक जमतील आता हय मांडाचं घर हा, बाग सगळे येतील आवाज सगळी वाडीभर आवाज जाता या घरातलं म्हणून आता पटकन घे पटकन टी मार. चला बघ अगो एक शिकवायचा तरी ते का तुम्ही एवढे सगळे शिकवतात. मग ते कानात घुसत नाही याच्यात. आणि पटकन घेऊ नको हा, सांग आधी मग परत घेऊन ना घेऊचा लाग म्हणून सांग आता घेतय मी असं बोल चला नाही म्हणतो राम. बघ तरी एका मामाकडे जाऊचा पटकन इळी आहे हा मग पटकन चल लांब आहे घेतात चल जातो बघ घेतात तो अरे नाही नाही राहू मग रावा हे चल तू. हा जा जा चल बाय बाय फिर मिलेंगे अंतो आता घे अंतो. रागा तो बघ तो बघ सांग सांग जरा रे ते का नाव सांग ए नावाची काय विषयात बायको माझ्या खिशात या तरी हा चल तू बंद करू नको अजिबात काय घेऊन संध्याकाळपर्यंत हो मरण काढती म्हणता तरी रे मी पाय दिलं उशीर होता रे बाय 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 चला आता हिच्यामुळे सुटलंस तू तुला खरी मनात दाखवीन मी. छे, काय आता काय नाही काय उपयोग नाही आता आता नाटक. चला छे, छे. आता तुमच्याकडे येणार नाही. नाही. येतो. आम्ही फिरायला चाललो ते पण नवीन कपडे बाय बाय चला 30 तारखेला निघणार हा? ही कसा ही चालीवर नाव घेणार या तू आता कधी जा. येतो परत लवकर घरी जा परत आता कधी वेळ हा आता इथून येळ्यातून कुठे जाणार आहात आधी कुणकेश्वर किशोर आणि ये साडा गाडी घाला उलटा सुलटा कसा ए चला बाय नीट जा मागे या. बाय बाय हा बाय चला बाय बाय हे बघ बाय चल बाय फोन करा फोन कर मग 29 ला मला फोन कर चला चल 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 मग बाय बाय चल